मी कोणाच्या वाटेत जाणे नाही. त्या गावकऱ्यांच्या सुनेक काय पडला होता. माका म्हणता म्हाताऱ्याने आकारता किती. आता माका सांगा म्हातारे झाले म्हणून माणसाचा जीव हलणार नाही. आणि म्हाताऱ्या कोणाक म्हणता हे गॅस पिकले म्हणून मी काय म्हातारा झालं. हे गॅस पिकले ते काय वयांना पुन्हा पिकले होय. तर मी अजून कोवळत असं ह्या अलंकार माझ्या भावाच्या नावाचा तिया गळ्यात बांधतेलास काय. आणि काय बघता नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो आता आम्ही चाललो मुणग्यात भगवती देवीच्या मंदिरात. तर आता चाललो बघूया तिथे काहीतरी कार्यक्रम आहे. तर चला मग पप्पा आई आणि वर्षा त्याका जागा बसवली अरे त्याका कमी घ्यायची माका आडवं हे आपले आपल्या सगळ्यात जागा नाही बसला बरोबर मी मानलो माका आवाज त्यांची काय रे उडी मारून नाही ड्रायव्हर गोंधळ नमस्कार मित्रांनो. तर मुणग्यात येऊन पोचला आणि मामाकडनं निघाला तिथून. आणि आता मामाचं घर मागच्या व्हिडिओत बघितलं असाल. आता शूट नाही लक्षात नाही पटकन त्यामुळे शूट करूचं राहुला. तर हिला होता आता मंदिरात चालला. यायला पाहिजे नाही भगवती देवी मंदिर. आणि मागचा शिगम्याचा व्हिडिओ बघितला नसेल तर बघा, तो रात्रीचं शूट केलेलं होतं. तर मित्रांनो कोण मुणग्या वगैरे येलात तर रोटी वगैरे घ्यायची असतील तर मामाचा दुकान तुम्ही घेऊ शकतास. आणि माझा मामा मामा आज दही कालवा म्हणजे दशावतारा आणि आम्ही आज पायापाडा केला. तर म्हटलं आज दही कालवा तर म्हटलं जाऊया. तर वर्षा वगैरे येईल
तर चला बघूया दही काल.
ओरडतोयस कशाला? अरे दूर मला ऐकू येत नाही. चांगलं आहे बहादरी नारायण असं वाटतंय मला तुझा स्वर ध्वनी ऐकला. नारायण नारायण कोणतरी बेसूर आवाजात गात होती. पायाच्या नकापासून डोकीच्या केसापर्यंत निरीक्षण करतोय. कोण आहेस तू? मी आणि माझा मार्ग का रोखलाय? या विमानाचा मालक सिंधू दैत्य म्हणतात मला. सिंधू दैत्य हे जे पाहतोय साम्राज्य हा माझ्या मालकीचं. असशील तू विदाई असं म्हणत नाही. मी मालक आहे आता. पण बाबा रे माझा मार्ग मोकळा घेऊन मला जाऊ दे. कोण? कुठे निघालास? नारद इथे आलेला कोणी व्यक्ती असू दे, हा प्राणी असू दे, देव असू दे, अरे वा येताना स्वतःच्या मर्जीने येतात. जाते वेळी माझी परवानगी घ्यावी लागते. म्हणजे तुझ्या परवानगीशिवाय इथं काही चालत नाही. मुळीच नाही. अरे वा स्वतःच्या गुरुला गुरु म्हणालेलो मी नव्हे. गुरुच्या प्रेताची पायघडी करणार होतो. अरे वा गुरु माझा थोडक्यात वाचला. वाचला. हे पण मला सांग रे, सिंधू दैत्याचं स्वतःच्या देहाला तू संज्ञा प्राप्त करून घेतली. होय. या संपूर्ण पृथ्वीचा मालक मी आहे. नकळतपणे तुझ्या मुखावर शब्द निघताय. पण बाबा रे तुला माहिती आहे का? अरे एखाद्या डबक्यात राहण्याला बेडकाला काय वाटत असतं माहितीये? अरे तो डबका म्हणजे सारं विश्व आहे की काय? तशी झाली तुझी अवस्था. बेडकाची उपमा मला देतोय. उपमा द्यायला का डोळे तरी महादरी स्वतःचं निरीक्षण करून प्रत्येक प्राणी बटबटीत डोळ्याचा असला म्हणजे तो बेडूक नसतो. असं नव्हे रे. उपमा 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 मगरीचे डोळे पाहिले, हा मगरीच्या जबड्यात झोप पवन आला हा असं फिरवी. वा तिथल्या तिथे हाड मोडून मोकळा होतो. म्हणजे एवढी श्रेष्ठता एवढी योग्य. एवढी श्रेष्ठता योग्यता माझी. अरे हे सिंधू तरी सुद्धा माझ्या मनात संशय. तुझ्या बोलण्यावर मी विश्वास ठेवावा तो कसा? हे नारद, हा तुझ्या बोलण्यावर माझ्या बोलण्यावर तू ठेवू नको. पण तुझ्या बोलण्यावर आता मी ठेवतोय. नाही जाणे मुद्दा भरपडतोय. हा काय ते तू मला बेडकाची उपमा का दिलीस ते सांग. याच्या मुळाशी गणे. अरे ज्या स्थानी तू आणि मी उभा आहे तू म्हणतो या स्थानावर माझ्या परवानगीशिवाय काही घडत नाही असा तुम्हाला गणे. होय. असा महान योद्धा आहे. एवढंच नाही. हा नारद, काय ते सूर्यदेवतेचा लाडका भक्त म्हणून माझी नोंद आहे. हा सूर्यदेवतेला मी प्रसन्न करून घेतला हा आणि माझ्या मातेची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी बलवान शक्तिशाली झालोय. हे सिंधू मातेच्या इच्छेसाठी आणि देवानं दिलेला आशीर्वाद सत्यात उतरविण्यासाठी होय. या भरतभूमीवर आणून त्याचा काही उपयोग नाही. स्वतःचं श्रेष्ठत्व जर का सिद्ध करायचं असेल वेळात वेळ त्रैलोक्य जिंकायला हवं. त्रैलोक्य जिंकायला हवं. Mấy cái đó phải đi mạng đâu chưa cả. हे तर हे अजा Quá cái lá. गायब का झाली? Gaib này bố. हे घेतलंय का? ये नंतर Nó qua chưa rồi. मागच्या बटन बंद करा. Dạ. हा. Cái này cái này cái này. Ôi gió mày. Cái này. घेऊनच जा. Này.
मी कोणाच्या वाटेत जाणे नाही. त्या गावकरीच्या सुनेक काय पडला होता. माका म्हणता म्हाताऱ्याने आकारता किती. आता माका सांगा म्हातारे झाले म्हणून माणसाचा जीव हलणार नाही. आणि म्हाताऱ्या कोणाक म्हणता हे गॅस पिकले म्हणून मी काय म्हातारा झालं. हे गॅस पिकले ते काय वयांना पुन्हा पिकले होय. तर मी अजून कोवळत असत आणि नुसता रूप बरा असला काही झाला नाही. माणसाचा मन मोठा वया रूपाला काय विचारला पण माणसाचे गुण असतात ना ते आयुष्य बघ मागे झाला काय माका तर शिकायला सवय नाही माणसं दिसतात ना म्हणून सांगतो. मागे झाला काय ते नांदगाव करत ना त्यांची बहीण मेली आणि नुसते रडा मरात टेकले पण कोणी पुढे गेला नाही. मग मी पुढे गेले काय सांगलं भाऊ अरे भावाची रडताच किती बहीण मेली ती मेली आजपासून या चंद्रात तुझी बहीण समाज काय समजलं. आणि मग काय झाला त्या अफसोलकरांची बहीण मेली ते पण पण कोणी पुढे झाला नाही. मग या चंद्रा पुढे गेला नाही. सांगल्यान काय भावाची रडतात कित्या बाईक मेली ती मेली आजपासून या चंद्रा तुमची बाईक समजा. आता मग वया माणसाचा मागा ही परत बरा असतो मी ऐकायला घेतलं. आता कोणाचं भाऊ नाही ना कोणचा कोण नाही ना ते का तरी आता माझा भाऊ नाही म्हणजे मला लगीन झालं नाही असं ना. लगीन झालं माझं भाऊ पण बरं पण झाला काय लगीन झाले आणि सगळे सांगायला लागले चंद्रेगो नाव घे चंद्रेगो नाव घ्या माझं काही नाव घेऊ घेतात. मला लगेच घे काय कोणी म्हणून मी नाव घेतलं. काय नाव घेतलं नाही म्हणताना झाल्या चुका नाही म्हणताना झाल्या चुका. मी बाबूरावांचं नाव घेते ते एक एक मुका लहान पोरं असं किंवा कोण काय असं बोलला ना की मी 4 भाकऱ्या घालून उपाशी झोपते आता मी राहतोय लग्न आता लग्नात मागा काय जाऊची होऊच नाही समजलं म्हणा. पण झाला कसा नाता जवळचा पडता ना म्हणजे कसा माझ्या आवशीच्या मावशीच्या दिराच्या बहिणीची तिच्या साडवाच्या चढवाचा लगी हे जवळचा नाता म्हणजे मला जाऊ नको आणि बोलत बसलं मूर्त टाळायचं याच मार्गाने जाते आपला. पडली तोंडावर अरे मेले लोकांचा खर्चलाय मी माझा खायला माका कोण घेता मला ते ज्ञात नाही. मला हवा आहे माझा तो पेशा आहे सर्वांना लुटावा आणि त्यांच्या जवळ असणारा धनदौलत स्वतः जवळ ठेवा. लुटायचं तुझं धंदा असत ना तर चांगल्या सावकारात लूट तरी तुझ्यापासून सुरुवात माझ्यापासून सुरुवात होय. अरे औषधच्या खरं सांगतोय या गावकर्मीचा या त्या गाडी गावकर्मीचा या सावतेरीचा मला ते दे काय हा
चेंबुडो या काय तुझ्या भोकात न म्हणजे हे माझ्या नाकात होय विरोध दिसतात ती तुका होईल होय हे बाबा इतक्या तरी माझ्याकडे राहू दे रे राहून दे ए, वाईट दे, दे, दे. आठवडा होईल तुझा. गेल्या सगळं झालं आता काही एक मागू नको काही एक राहू नाही ए, माझ्याकडे थेरडे, राहिलं. फायदा अजून